गाठोड्यावाले बाबा नयन आणि विशाल सोबत धावत जंगलात शिरले. त्यांनी तो उभारलेला तंबू तिथे तसाच सोडून दिला, पण येताना ते त्यांच्या बॅगा मात्र त्यांच्या सोबत घेऊन आले. सगळेच धावत तिथे आल्याने सगळ्यांनाच धाप लागली होती. विशालच्या हातात तो निळ्या रंगाचा जादुई दगड होता. आपल्याला इथे एखादी दुसरी सुरक्षित जागा शोधायला हवी, गाठोड्यावाले बाबा म्हणाले. पण विशाल तो मात्र अजूनही त्या दगडाकडेच पाहत होता. इथे मी धडपडून जागा झालो. मी तोल जाऊन पडणारच होतो, तोच तिने माझा हात तिच्या हातात घट्ट पकडला. मी खाली पाहिलं आणि माझं डोकं चक्रावूनच गेलं. मी पुन्हा एकदा त्या भल्या मोठ्या झाडाच्या एका फांदीवर बसून होतो. मी समोर पाहिलं. माझ्या समोर तीच मुलगी होती जिने माझा जीव वाचवला होता. मला माहित नाही तिने मला इथे परतवर कधी आणि कसं आणलं ते. मी इथे तिथे पाहिलं तर सगळीकडे फक्त अंधार दिसत होता. याचा अर्थ मी संपूर्ण दिवस झोपूनच काढला होता. ती माझ्यासाठी माझ्या सोबतच थांबली होती. मला तिच्याशी बोलायचं होतं, तिचे आभार मानायचे होते, पण तिच्याशी बोलावं कसं, सुरुवात कशी करावी? तुमचं नाव काय? मी तिला जरा घाबरतच विचारलं. तिने तिच्या त्या नजरेचा एक कटाक्ष माझ्याकडे टाकला. तिने मला जणू शांत राहण्याचा इशाराच केला होता. मीही मग यावर जास्त काही न बोलता गप्प राहणंच पसंत केलं. ती मुलगी त्या अंधाराकडे टक लावून काहीतरी पाहत होती. इथे मी आठवू लागलो. मला काहीतरी भयानक स्वप्न पडलं होतं आणि ज्यामुळे मी धडपडून जागा झालो होतो. मी माझ्या डोक्यावर जरा ताण दिला आणि मला ते स्वप्न आठवलं. तो एखाद्या हिऱ्यासारखा दगड होता, पण निळ्या रंगाचा. त्याचा प्रकाश मला सहन होत नव्हता. त्याच्या उजेडाने माझं संपूर्ण शरीर जणू भाजून निघत होतं. मला माझ्या डोळ्यासमोर माझा मृत्यू दिसत होता आणि तितक्यातच मला जाग आली. तो दगड, माझं मन मला सांगत होतं, तो दगड माझ्यासाठी चांगला नव्हता. स्वप्नात तो कोणाच्या तरी हातात मला दिसला होता. याचा अर्थ कोणीतरी मला मारण्यासाठी एखाद्या जादुई दगडाचा वापर करत होतं. नाही, हा मी कसला विचार करतोय? ते एक स्वप्नच तर होतं, एक साधं स्वप्न. अशी आजवर मला कित्येक स्वप्न पडून गेली असतील. सगळ्यांचाच थोडी आपल्या आयुष्याशी काही संबंध असतो. मी मनातल्या मनातच स्वतःला समजावत होतो. तितक्यात मला कसला तरी आवाज आला. तो आवाज त्या मुलीलाही ऐकू आला होता. कदाचित म्हणूनच ती त्या अंधारात टक लावून पाहत होती. तो आवाज जवळ, अजून जवळ येत होता. तो आवाज काहीतरी आपटल्यासारखा वाटत होता. तो जसजसा मला स्पष्ट ऐकू येऊ लागला तसतसं माझ्या चेहऱ्यावर एक आनंद उमटू लागलं. हा आवाज तोच होता, तसाच होता, माझ्या ओळखीचा. तो आवाज गुरुजींच्या काठीचा होता. मला कधी एकदा झाडावरून खाली उतरतोय आणि गुरुजींकडे धावत जातोय असं झालं होतं. मी कसाबसा त्या फांदीवरून पाठी सरकू लागलो. तोच त्या मुलीने माझ्याकडे पाहिलं. तिने रागाने तिचे डोळे मोठे केले. मला जायला हवं. ते गुरुजी, ते माझ्यासाठी इथे आले आहेत, मला इथून घेऊन जायला. माझं बोलणं त्या मुलीला कळत होतं का नाही मला माहीत नाही, पण तिने माझा हात पकडला. ती मला तिथून कुठे जाऊ देत नव्हती. माझ्यावर तिचे खूप उपकार होते. मला तिची माझ्याविषयीची काळजी कळत होती. पण गुरुजी जर मला न भेटताच इथून गेले तर ते माझ्यासाठीच नाही तर कोणासाठीच चांगलं झालं नसतं. मी तिच्या हातावर दोनदा हलकसं थापटलं आणि तिचा हात मी माझ्या हातापासून दूर केला. माझं शरीर अजूनही दुखत होतं. माझ्या शरीरात अजून तितकी ताकदही आली नव्हती, पण मला हे करावंच लागणार होतं. मी कसाबसा शरीरात जितका जोर होता तो सगळा वापरून त्या झाडावरून खाली उतरलो. ती मुलगी माझ्याकडे पाहतच राहिली, पण मला खात्री होती गुरुजींना भेटून पुढे तिलाही बरं वाटलं असतं. गुरुजी, गुरुजी, मी इथे आहे, मी जोरात ओरडलो. माझ्या आवाजानंतर त्यांचं काठी वाजवणं अचानक बंद झालं. जणू त्यांना माझा आवाज ऐकू गेला असावा. मी अजूनही झाडाच्या आधारेच उभा होतो. माझ्या पायाच्या तळव्याला जखमा झाल्या होत्या. माझ्या पायात चप्पलही नव्हतं. अशात एक पाऊलही पुढे टाकणं माझ्यासाठी फार वेदनादायक होतं. पण गुरुजींना भेटण्यासाठी माझी या गोष्टीचीही तयारी होती. मी तसाच अडखळत पुढे जाऊ लागलो. 15-20 पावलांनंतर मी गुरुजींना त्यांच्या नावे हाका मारू लागलो आणि मला त्यांच्याकडून अपेक्षित उत्तरही मिळालं.
मला त्यांच्या काठीचा आवाज पुन्हा एकदा आला. मी हाका मारत त्या दिशेने पुढे पुढे जाऊ लागलो. सगळीकडे अंधार होता. मला त्या अंधारात स्पष्ट काहीच दिसत नव्हतं, पण मी गुरुजींच्या काठीच्या आवाजाच्या दिशेने चालत होतो. मी त्यांना हाक मारायचो आणि ते त्यांच्या काठीच्या आवाजाने मला त्यांच्याकडे पोहोचायचा मार्ग सांगायचे. गुरुजींनी त्यांची काठी एकदा जोरात जमिनीवर आपटली. तसा माझ्या डोळ्यांवर समोरच एक प्रकाश दिसू लागला. ते आता माझ्यापासून काहीच अंतर लांब होते. मी स्वतःशीच वेड्यासारखा हसत पुढे झालो. मी आमच्यामध्ये असलेली शेवटची झाडी पार केली आणि माझ्या चेहऱ्यावरचं हसू ते कुठल्या कुठे गायब झालं. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. गुरुजींची काठी घेऊन समोर एक बाई उभी होती. इतका वेळ उत्साहात सगळं विसरून गेलेलो मला आता माझ्या शरीरातील थकवा स्पष्ट जाणवत होता. मी एका झाडाच्या आधारे कसा बसा उभा राहिलो. मला इतकी धाप लागलेली की मला काही बोलताही येत नव्हतं. सुकेशनी, माझं नाव सुकेशनी आहे. तिने तिच्या हातातील काठी जमिनीवर एकदा जोरात आपटली. ही तीच सुकेशनी होती जिने काही दिवसांपूर्वी गुरुजींना त्यांच्या शिष्यांसोबतच एका गुहेत मारून टाकलं होतं. पण यातील काहीच मला माहीत नव्हतं. मी ऐकलं होतं, गुरुजींनंतर त्यांच्याच इतकी शक्ती या जगात फक्त एकाच्याच शरीरात आहे. पण तुझी ही अशी अवस्था पाहून असं मला मुळीच वाटत नाही. तुझ्या शरीरातील शक्ती मिळवण्यासाठी खरं तर मला वाटलेलं की मला एखादं युद्ध करावं लागेल, पण तू तर आधीच युद्धात हरलेल्या शिपायासारखा दिसत आहेस. ती जोरजोरात हसू लागली आणि क्षणात तिने त्या काठीचं टोक माझ्या दिशेने केलं. काठीतून एक प्रचंड शक्तीचा आगीचा एक गोळा बाहेर आला. तो सरळ माझ्याच दिशेने येत होता. मी वेड्यासारखा त्या गोळ्याला माझ्याकडे येताना एकटक पाहतच राहिलो. तोच माझ्या शरीरावर कोणीतरी उडी मारली. जंगलात राहणाऱ्या त्या मुलीने मला पुन्हा एकदा वाचवलं होतं. तिथे तो गोळा एका झाडावर जाऊन आदळला आणि त्या झाडाचं खोड क्षणात आगीच्या विळख्यात आलं. त्याची ताकद इतकी होती की ते झाड मधूनच संपूर्ण तुटून गेलं. ती मुलगी मला कशी बशी एका झाडापाठी घेऊन गेली. अच्छा, तुम्हाला माझ्यासोबत खेळायचं आहे तर, पण तुमच्याशी खेळण्यात मला काही एक रस नाही, असं म्हणत त्या बाईने तिच्या हातातील काठीवर आकाशाकडे केली. ढगात एकदा जोरजोरात गडगडलं गेलं. लांबून कोणाच्या तरी किंचाळण्याचा आवाज आला. ती बाई पुढे म्हणाली, तुमच्यासाठी एक छोटीशी भेट या सुकेशनीकडून. मला पाहायचं आहे तुझ्या शरीरात अशी नेमकी कोणती शक्ती सामावली आहे जी एकेकाळी त्या गुरुजींनाही टक्कर देऊ शकत होती. ती नक्कीच माझ्या शरीरातील त्या मांत्रिकाबद्दल बोलत होती, पण गुरुजींची काठी हिच्याकडे कशी आली? इतक्यातच जंगलातून किंचाळण्याचे, ओरडण्याचे भयानक आवाज येऊ लागले. जणू शेकडो पिसाळलेले कुत्रे आमच्याच दिशेने येत असावे. माझ्या सोबत असलेली ती तरुणी मला वर झाडावर चढायचा इशारा करत होती, पण या गोष्टीला आता फार उशीर झाला होता. समोरच्या झाडीत आम्हाला हालचाल दिसू लागली. सगळीकडूनच भयंकर कुरकुरण्याचे आवाज येत होते. तेवढ्यातच हळूहळू झाडीतून एक एक करून विचित्र किळसवाणे प्राणी बाहेर येऊ लागले. ते सगळेच दिसायला फार भयंकर होते. काहींचे लचके तोडलेले होते, तर काहींच्या शरीरावरचे मांस लोंबकळत होते. काहींच्या शरीरातील हाडेही स्पष्ट दिसत होती. त्यांचे सुळ्यांसारखे तीक्ष्ण दात साहजिकच कोणाच्याही मनात धडकी भरवू शकत होते. तिथून पळणं हा यावर नक्कीच उपाय नव्हता, कारण ते आमचा सहज पाठलाग करू शकत होते. ती मुलगी अजूनही या सगळ्यांशी एकटीने लढायला तयार होती. तिने मला वर झाडावर चढायला सांगितलं आणि तिने तिच्या हातातील धनुष्यावर तिच्याकडचा बाण चढवला. ती निशाच्या श्वापदे आमच्यावर हल्ला करणार त्याआधीच त्या मुलीने तिचा बाण त्यांच्या दिशेने सोडला. तो सरळ समोरील एका प्राण्याच्या डोळ्यात घुसला. तशी सगळी श्वापदे खवळली गेली. ती चारही दिशेने आमच्यावर धावून आली. मी घाबरून 4 पावलं मागे झालो. त्या मुलीने तिच्याकडचा चाकू बाहेर काढला. एका हातात चाकू आणि दुसऱ्या हातात तिने काही बाण पकडले होते. तिच्यावर समोरून धावून येणाऱ्या प्रत्येकावर तिने सपासप वार केले.
हातानेच काहींच्या शरीरात तिथे पाणी एखाद्या चाकूप्रमाणेच घुसवत होती, तर दुसऱ्या हातातील चाकूने ती त्यांना अक्षरशः फाडत होती. पण तिला कदाचित हे माहीत नव्हतं की ती फक्त तिथे 8-10शी लढत होती. आमच्या पाठून, आमच्या आजूबाजूने तर ते शेकडोंच्या संख्येने येत होते आणि ते सगळे निशाचर माझ्याच दिशेने धावून येत होते. त्यांना असं माझ्यावर धावत आलेलं पाहून तर माझी शुद्धच हरपली. त्यांनी माझ्यावर एकाच वेळी झेप घेतली आणि त्यांचे हवेतल्या हवेतच तुकडे पडले. सुकेशनीसारखी भयानक शक्तिशाली बाई देखील हे दृश्य विजेचा झटका लागावा तसं एकटक पाहत राहिली. तिने माझ्या शरीरातील त्या सैतानाला, त्या मांत्रिकाला जाग केलं होतं. मांत्रिक एक एक करून सर्व निशाचर श्वापदांचा नाश करत होता. त्यांच्यात एक प्रकारचं युद्धच रंगलं होतं. हळूहळू सुकेशनीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं आनंदाचं हसू फुलू लागलं. तिला हेच तर हवं होतं. गुरुजींनंतर जगात अस्तित्वात असलेली ही मांत्रिकाची शक्ती, ती याच शक्तीसाठी इथे आली होती. एकदा काही शक्ती तिला मिळाली की तिची भूक आपोआप थांबणार होती. पण यासाठी तिला शक्तीने नाही तर युक्तीने वागावं लागणार होतं. तिने तिच्या हातातील काठी जमिनीवर एकदा जोरात आपटली. त्या काठीमधून निघालेला तो दैवी उजेड पाहून ती सर्व निशाचर श्वापदे तिथून निघून गेली आणि सोबतच ती सुकेशनीही तिथून अंधारात कुठे गायब झाली. माझं शरीर धाडकन जमिनीवर कोसळलं. इथे त्या मुलीने एकटीनेच 10 ते 15 निशाचरांना ठार केलं होतं. ती धापा टाकत होती. तिने धापा टाकतच पाठी वळून पाहिलं तर तिथे मी बेशुद्ध पडलो होतो आणि माझ्या आसपास जवळपास 50 ते 60 निशाचर अक्षरशः तुकडे तुकडे होऊन पडले होते. ती धावत माझ्या जवळ आली. तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. माझ्या हाताला, शरीराला लागलेलं रक्त तिला बरंच काही सांगून गेलं होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.